उगव्या हरिजन वाड्या वयल्या श्री चंद्रकांत उगवेकर आणि कृष्ण हरिजन हांच्या घराक उजो लागल्याची घटना आयतारा सांजेच्या 6 वरांचेर घडली। शॉर्ट सर्किट जाल्ल्यान कारणांक घराक उजो पेटलो अशें थळाव्यांनी सांगले। प्रशांत धारगळकर हांच्या नेतृत्वा खाला उजो पालोवपी दळ घटनास्थळाचेर पावले आणि बेगोबेग उजो पालयलो। उजो पालोवपाच्या आदीं रांदचे कुडींतलो गॅस सिलिंडर बेगोबेग भायर काडलो। 2 वरां भितर उजो पालोवपी दळान उजो पालयलो। 5 ते 6 लाखांची मालमत्तेची लुकसाण जाला असो अहवाल उजो पालोवपी दळान दिलो। थळाव्यांनी उजो पालोवपी दळाक उजो पालोवपाक बरो तेंको दिलो जाल्यार गांवच्या लोकांनी ताका तेंको दिवपाचो निर्णय घेतलो। एक तांबोशाचो रहिवासी पण हे उगे तांबोशे आम्ही दोन एकमेकाचे जात भाय। तर आज ज्या भुरग्यांचं नुकसान झालं तर हे नुकसान कमीत कमी नाद म्हटलं तरी एक 4-5 लाखाचा गेला असताला। दोन्ही घरा गेला त्याच्याशिवाय त्यांच्या घरात असणारे पैसे अडको जमीन आपले लतो कपडो रेशन पाणी सगळाच गेलेला आहे। तर मी आज त्यांना विनंती करते की आमचे जे कोण असत गावचे किंवा गावा भायले जात भाय त्या प्रत्येकाने जमात तशी 1000-2000 एक यांना मदत करून यांचा घर उभ्या करायचं। सरकारान ह्याच्यावर योग्य तो निर्णय घेऊन ज्या काय जमात त्या पद्धतीने आमचं घर त्या भुरग्यांचा उभ्या करून देऊचा ही सरकाराकडे रिक्वेस्ट आहे। दोनही घरा तर आज मी सगळ्यात पहिली 1,500 देऊन मदतीचा हात पुढे करतोय। तर बाकीच्या कार्यकर्त्यांनी आमच्या त्यांना तसंच एक मदत करूची। सगळ्या वस्तू काय पैसे बिसे त्यांचं सगळं असलं आरमार भरलेली आहे। सरपंच पंचनामा केला आपण तलाठी इल्लो काही एक कोणी काही एक मदत कोण 5 विकेट इल्या त्यांच्याने उजो पालयले आणि गेले त्यांची खोशी आणि आम्ही किती आता हे नुकसान झाले न्ही इतके भरपार 2 ते आणि दोनही घरांसून गेले न्ही।